Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. लोकांना दिलेलं आश्वासन त्याचं पालन करायचं नाही. दुसरं महत्त्वाचं की ऑक्सिजन न देणं आणि लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडणं म्हणजे मनुष्यवधाची यांच्यावर त्यावेळेस गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते. लोकांना मारू कसं शकतात हे लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं लोकांच्या भावना आज गोव्यामध्ये आहे. आज संपूर्ण गोवा हे राज्य बेरोजगारांचं राज्य अशा पद्धतीचं या राज्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पर्यटनाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास झालेला आहे आणि म्हणून गोव्याकरांनी निर्णय केलेला आहे की त्याला एकच पर्याय आहे, काँग्रेसच पर्याय आहे. जे काही अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये स्टेट पार्ट्या ज्या काही उभ्या झाल्या काँग्रेसच्या मतविभाजन करण्याचा एक प्रयत्न आहे तेही लोकांना समजत आहे. गोंयांत येऊन नुसत्यो बडायो मारतात म्हणून दिल्ली प्रदेश काँग्रेसीचे उपाध्यक्षान दिल्ली आपाच्या केजरीवाल सरकाराच्या कारभाराक तासलो. मैं आप लोगों के माध्यम से, मीडिया के माध्यम से केजरीवाल जी से पूछना चाहता हूं कि इतना झूठ बोलते कैसे हो? कैसे इतना झूठ अंदर आता है आपके? मतलब झूठ बोलने की भी कोई सीमा होती है, झूठ बोलने की भी कोई लिमिट होती है, लेकिन आपने सारी लिमिट्स आपने पूरी तरीके से क्रॉस कर दी हैं और पूरे देश को आपका जो ये चेहरा है, जो ये संगी चेहरा है, ये पूरे देश को नजर आ गया. आंगनवाड़ी की औरतों जो लेडीज हैं उनको आप सैलरी नहीं दे रहे. आपके घर के बाहर वो महिलाएं बैठी हुई हैं और एजिटेशन कर रही हैं और आप गोवा घूमने के लिए आए हैं. ब्यूरो रिपोर्ट प्रूडेंट.